आपल्या काही रेसिपीज अशा असतात ना की त्यांच्यामध्ये थोडा बहुत चेंज केला की आपली लहान मुलं जी आहेत ती पटकन फसतात आणि त्या रेसिपीज त्यांना एकदम इंटरनॅशनल एक्झॉटिक दिसून जातात. अशीच एक मी फसवणारी रेसिपी म्हणजेच जी आपण सुळीच्या वड्या करतो ना त्याच्यापासून एक इंडो फ्युजन रेसिपी मी स्वतः इनोव्हेट केलेली आहे आणि त्याचं मी नाव दिलेलं आहे चीझी लॉग्स. कसं करायचं चला बघूया. 1 वाटी दही, 1 वाटी बेसन, हे व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया. 2 वाटी पाणी, तर या दह्याच्याच वाटीत मी घेते आहे आणि पहिला सगळं एकदम मिक्स करायचं नाही. आधी 1 वाटी घालायचं आणि हे व्यवस्थित पीठ ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं म्हणजे गोळे गुठल्या होता कामा नाहीत असं. एकदम छान स्मूथ अशी पेस्ट व्हायला पाहिजे. अजून 1 वाटी पाणी, याचा छान घोळ तयार व्हायला पाहिजे. 1 अर्धा चमचा हळद, नंतर हिरवी मिरची जी आहे ती मस्तपैकी 1 चमचाभर ठेचलेली आणि चवीपुरता मीठ. आणि आता हे छान सगळं एक जीव आपण घुसळून घेऊ. आता कढई घ्यायची आणि ह्याच्यामध्ये 1 थेंबभर तेल घालायचं आणि हे तेल जे आहे हे कढईला जरा सगळीकडे लावून घ्यायचं. आणि आता काय मस्तपैकी ह्याला मिक्स करून घ्यायचं. आता ज्या ट्रेमध्ये आपल्याला या सुळीच्या वड्या पसरवायच्या आहेत त्याला थेंबभर तेल लावून घ्यायचं. फार पण नाही, कारण का सांगू, नाही तर ते पसरत नाही. अगदी हे बघा असं. आणि सरळ टिश्यू पेपरनी एक्स्ट्रावालं असं काढून टाकायचं. मस्तपैकी हे असं पसरून घेणे. इथं मी फ्रेश मिरी घेतलेली आहे आणि ही थोडीशी आपण क्रश करून घेऊया. सुळीच्या वड्या आपण थापायला ठेवलं तसंच अगदी पसरवून आपण ट्रेला ऑलरेडी लावून ठेवलेलं आहे. पुढची प्रोसेस काय करायची ती दाखवते. या हा असा ट्रे आपण सेट केलेला आहे. याच्यावर काय करायचं आपल्याला, मेयोनीज घ्यायचं, ते छान स्प्रेड करायचं. ढबू मिरची थोडीशी स्प्रिंकल करायची. बारीक चिरलेली ढबू मिरची म्हणजेच सिमला मिर्च. आता हे आपण कट करून घेऊया.
हे असा रोल करून ठेवायचा. तर मी एक स्टीलचा पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पहिला घालायचं आहे बटर. ओके. आणि ह्या बटरमध्ये टमॅटो केचप किंवा टमॅटो सॉस जो तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. गॅस बारीक करा आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, अगदी नावाला. हे क्रश केलेलं जे फ्रेश मिरी आहे ते, तुम्हाला जर मिक्स हर्ब्स आवडत असतील तर ते घातलं तरी चालेल. थोडे चिली फ्लेक्स, स्पायसी एकदम. आणि यातला हा सॉस जो आहे हा थोडासा काढून घ्यायचा. आणि हे जे आहे हे पूर्ण पॅनमध्ये असं स्प्रेड करून ठेवायचं. ओके. आणि ह्याच्यामध्ये आता आपले हे जे चीजी लॉग्स आहेत हे अलगद ठेवायचे. येस. आणि ह्याच्यावर पण थोडंसं चिली फ्लेक्स. आणि हा जो आपण सॉस तयार केला तो थोडासा. चीज. आणि ह्याला छान कोटिंग व्हायला पाहिजे. झाकण लावून 1-2 मिनिटं चीज मेल्ट होईपर्यंत ठेवायचं. हे बघा, ती मस्तपैकी चीज मेल्ट झालंय. गॅस बंद करू आणि सर्व करू. आणि हे आता सर्व करू. यम्मी चीजी लॉग्स रेडी आहे. खूप इझी रेसिपी आहे. कशी करायची तुमच्यावर शेअर केली आहे. नक्की ट्राय करा. मुलांनाच काय मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मास्टर रेसिपीज.